रिमूव्ह बॅकग्राऊंड्स. इन्सर्ट झालेल्या पिक्चरमधील नको असलेली बॅकग्राऊंड काढून टाकण्यासाठी रिमूव्ह बॅकग्राऊंड या बटनवर क्लिक करा. त्यानंतर पिक्चर एरिया सेट करा. सदर पिक्चरमधील जो भाग ठेवायचा आहे तो सिलेक्ट करण्यासाठी मार्क एरियाज टू कीप या बटनावर क्लिक केल्यास माऊस पॉइंटरला पेन्सिलचा आकार प्राप्त होतो. सदर पेन्सिलने जो भाग ठेवायचा आहे त्यावर क्लिक केल्यास त्या ठिकाणी छोटेसे प्लस चिन्ह दिसते. सदर सिलेक्शन रद्द करण्यासाठी डिलीट मार्क या बटनवर क्लिक करा आणि जे चिन्ह काढायचे आहे त्यावर क्लिक करा. सदर पिक्चरमधील जो भाग काढायचा आहे तो सिलेक्ट करण्यासाठी मार्क एरियाज टू रिमूव्ह या बटनवर क्लिक करा. जो भाग काढायचा आहे त्यावर क्लिक केल्यास त्या ठिकाणी छोटेसे मायनस चिन्ह दिसते. त्यानंतर कीप चेंजेस या बटनवर क्लिक करा. स्क्रीनवर आपणास बॅकग्राऊंड रिमूव्ह झालेली दिसत आहे. सदर बदल पूर्णपणे रद्द करण्यासाठी डिस्कार्ड ऑल चेंजेस या बटनवर क्लिक करा. स्क्रीनवर आपणास पिक्चर ओरिजिनल फॉर्मॅटमध्ये दिसत आहे.